रामनामध्ये बेळगावच्या मुद्द्यावरून भाष्य करण्यात आलेलं आहे. भाजपच्या राज्यात न्याय मागणाऱ्यांना बंदुकीच्या गोळ्या मिळतात हे आता पक्क झालेलं आहे. तर भाजपचं सरकार स्वतःला हिंदुत्ववादी सरकार असल्याचं म्हणवून घेत आहे. मग बेळगावात ज्या महाराष्ट्र एकीकरण समितीला गोळ्या घालण्याची भाषा केली जाते ते मराठी बांधव काय पाकडे आहेत ते हिंदूच आहेत. बेळगावात महापालिकेवर शिवरायांचा हिंदुत्वाचा भगवा फडकवला म्हणून ती महापालिकाच बरखास्त केली जाते. हेच काय तुमचं हिंदुत्व? आता गोळ्या घालण्याची भाषा सुरू झाली आहे. एकीकरण समितीच्या नेत्यांवर बंदूक रोखणं म्हणजे शिवरायांच्या महाराष्ट्राच्या छातीवर बंदूक रोखणं आहे. एकदा धाडस करून बघाच अशी टीका सामनामधनं करण्यात आली आहे.